श्री स्वामी समर्थ श्री गुरुचरित्र अध्याय 38 श्री गणेशाय नमः। नामधारक विनवी सिद्धासी पुढे चरित्र जाहले कैसी विस्तारावे कृपेसी म्हणोनी चरणी लागला सिद्ध म्हणे नामधारकासी तू जे जे मज पुससी संतोष होतो आम्हासी गुरुचरित्र आठविता नित्य समाराधना देख करीत होते भक्त अनेक कधी नाही आरानुक नाही ऐसा दिवस नाही ऐसे होता एके दिवशी दुर्बळ द्विज आला परियेसी असे काश्यप गोत्रेसी नाम तया भास्कर ते दिवशी भक्तजन करीत होते आराधन उठविता तब तया ब्राह्मण भोजन करी म्हणोनिया संकल्प करोणी तो ब्राह्मण श्री गुरुसी भिक्षा करवीन आपण सर्वसोपस्कार घेऊन आला होता प्रियेसा त्रिवर्गाचा पुरते देखा सर्व असे तंदुल कनिक वरकड त्या प्रमाणिक सोपस्कार असे त्यापासी भोजन करिता झाला निशी आपण आला मठासी गाठोडी ठेवी आपुले उशी मग निद्रा करी देखा नित्य घडे ऐसेची तयासी भक्त येती आराधनेसी आरानुक नसे त्यासी नित्य जेवी समाराधनी समस्त तयासी हासती पहा हो समाराधनेची आयती घेऊनी आला असे भक्ती आपण जेवी नित्य समाराधनी मास तीन क्रमिल्यावरी समस्त मिळोनी द्विजवरी परिहास करीती अपारी श्री गुरुमूर्ती ऐकिले बोलाविती त्या ब्राह्मणासी आजी भिक्षा करावयासी स्वयंपाक करी वेगेसी म्हणती श्री गुरु कृपा सिंधू ऐकोनी श्री गुरुचा बोला संतोष अपार द्विज झाला चरणावरी माथा ठेविला हर्षे गेला आयतीसी आणिले द्वयशेर घृत शाका दोनी त्या पुरत स्नान करुणी शुचिर्भूत स्वयंपाक केला तये वेळी समस्त ब्राह्मण तये वेळी मिळोन आले श्री गुरुजवळी म्हणती आजी आमुची पाळी यवनाळ अन्न घरी नित्य होते समाराधन आम्ही जेवी तो मिष्टान्न कैचा हा आला ब्राह्मण आजी राहिली समाराधना श्री गुरु म्हणती द्विजांसी नका जाऊ घरांसी शीघ्र जावे आंघोळीसी येथेची जेवा तुम्ही आजी समस्त गेले स्नानासी श्री गुरु बोलती त्या ब्राह्मणासी शीघ्र करी गा होईल निशी ब्राह्मण अपार सांगितले स्वयंपाक झाला तत्क्षण सांगतसे श्री गुरुसी ब्राह्मण निरोप देती जा धावोन ब्राह्मण समस्ता पाचारी ब्राह्मण म्हणती तयासी स्वयंपाक व्हावया होईल निशी तुवा शीघ्र श्री गुरुसी भिक्षा करावी जाय वेगी ऐसे एकोणी तो ब्राह्मण गेला श्री गुरुजवळी आपण ब्राह्मण न येती ऐसे म्हणे आपण जेवू अपरात्री श्री गुरु म्हणती तयासी नेम असे आजी आम्हासी सहपंक्तीने ब्राह्मणासी जेवू आम्ही निर्धारी ब्राह्मणासहित आम्हासी जेवू वाढी घे तू परियेसी जरी अंगीकार न करीसी न जेवू तुझे घरी आम्ही ब्राह्मण म्हणे श्री गुरुसी जो निरोप द्याल आपणासी तोची निरोप माझे शिरसी ब्राह्मणासहित जेवू घालीन ब्राह्मण म्हणी विचारी श्री गुरु असती पुरुषावतारी न कळे बोले कवणे परी आपुले वाक्य सत्य करील मग काय करीतो ब्राह्मण विनवितसे कर जोडून मजन येती ब्राह्मण विनोद करीती माझा बोला श्री गुरु आणिक शिष्यासी निरोपिती जावे गेसी बोलावणी आणि ब्राह्मणांसी भोजन करा म्हणोनी शिष्य गेला धावत समस्त ब्राह्मणाते बोलवित स्नाने करुणी आले त्वरित श्री गुरु मठाजवळीक श्री गुरु निरोपिती तयांसी पत्रावळी करावे गेसी जेवा आज सहकुटुंबेसी ब्राह्मण करीतो आराधना 4000 पत्रावळी कराव्या तुम्ही तात्काळी उभा होता ब्राह्मण जवळी त्यासी स्वामी निरोपिती या समस्त ब्राह्मणांसी विनंती करावी तुवा ऐसी तुम्ही यावे सहकुटुंबेसी आपण करीतो आराधना श्री गुरुचा निरोप घेऊन विनवितसे तो ब्राह्मण द्विज म्हणती त्यास हासोन काय जेवा म्हणतोस आम्हा वृद्ध ब्राह्मण ऐसे म्हणती निंदा न करा श्री गुरु ऐकती जैसे श्री गुरु निरोपिती तैसे बोलतो ब्राह्मण हो का बरवे बरवे म्हणती सकळ पत्रावळी करीती ब्राह्मण श्री गुरु पूजा त्वरिती करिता झाला उपचारे मनपूर्वक करी भक्ती बरवी केली मंगलारती तेने श्री गुरु संतोषती ठाय घाला म्हणती वेगे स्वयंपाक आणुनी आपणाजवळी ठेवी म्हणती तये वेळी आणोनिया तात्काळी श्री गुरुजवळी ठेविला श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी आमुचे वस्त्र घेऊनी अन्नासी झाकोनी ठेवी आम्हापाशी म्हणून वस्त्र देती तये वेळी
झाकिले वस्त्र अन्नावरी कमंडलू उदक घेऊनी करी श्रीगुरु प्रोक्षिती अन्नावरी अभिमंत्रोणी तयेवेळी बोलावणी म्हणती ब्राह्मणासी उघडो नको अन्नासी काढूनी नेऊनी समस्तांसी वाढी वेगी म्हणोनिया तूप घालूनी घटात ओतून घे आणिकात वाढी वेगी ऐसे म्हणत निरोप देती श्रीगुरु श्रीगुरु म्हणती ब्राह्मणांसी वाढो लागा या द्विजासी आणिक उठिले बहुवसी वाढो लागले तयेवेळी भरुणी नेती जितके अन्न पुन मागती परिपूर्ण घृत भरले असे पूर्ण घट ओतून नेताती वाढिले समस्त पंक्तीसी सह पंक्ती श्रीगुरुसी जेविताती अतिहर्षी द्विजवर पुसतसे घृत असे आपुले करी वाढितसे महापुरी विप्र म्हणती पुरे करी आकंठवरी जेविलो तृप्त जाहले ब्राह्मण देखा हस्ताक्षलन करीती मुखा उच्चिष्टे काढिती तत्काळिका आश्चर्य म्हणती तयेवेळी तांबुलादी देती समस्तांसी श्रीगुरु बोलावणी तयांसी बोलवा म्हणती आपुले कलत्रपुत्रांसी समस्त येऊन जेवतील आपुले विप्रकुळ समस्त जेऊन गेले पंचामृत श्रीगुरु मागोती निरोपित शुद्रादी ग्राम लोक बोलवा त्यांचे श्रीया पुत्रांसहित बोलावी शीघ्र असे म्हणत पाचारिता आले समस्त जेवणी गेले तयेवेळी श्रीगुरु पुसती ब्राह्मणांसी आता कोण राहिले ग्रामवासी ते सांगती स्वामीयासी अत्यंज आहे ती उरिले बोलावा त्या समस्तांसी अन्न द्यावे वाढून त्यांसी जितुके मागती तृप्तीसी तितुके द्यावे अन्न वेगी तेही तृप्त झाले देखा प्राणी मात्र नाही भुका सांगता ती श्रीगुरुनायक डांगोरा प्रिटा ग्रामात कोणी असती क्षुधाक्रांत त्यासी बोलवावे त्वरित ऐसे श्रीगुरु निरोपित हिंडले ग्रामी तयेवेळी प्राणी मात्र नाही उपवासी सर्व जेवले परियेसी मग निरोपित त्या द्विजांसी भोजन तुवा करावे श्रीगुरु निरोपे भोजन केले मागुती जाऊनी अन्न पाहिले आपण जितुके होते केले तितुके उरले असे अन्न श्रीगुरु म्हणती तयासी घेऊनी जावे अन्न परितेसी घालावे जळात जळचरांसी तृप्त होती तेही जीव इतुके झाली यावरी श्रीगुरु त्या द्विजाते पाचारी वर देती दरिद्र दुरी पुत्र पौत्री होती तुझ समस्त जाहले तटस्थ देखिले अति कौतुक म्हणत अन्न केले होते किंचित चारी सहस्र केवी जेविले एक म्हणती श्रीगुरु करणी स्मरली असेल अन्नपूर्णा अवतार पुरुष परिपूर्णी श्री नृसिंह सरस्वती नर दिसतो दंडधारी सत्यत्रयमूर्ती अवतारी न कळे महिमा असे अपारी म्हणती लोक अनेक आनिक अपार चरित्रता अमित हो सांगता क्षितिवरी समस्त दैवते तयांचे नव्हे सामर्थ्य इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अन्नपूर्तीक द्विज चतुः सहस्रभोजनं नाम अष्टत्रिंशत्तमोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रयार्पणमस्तु श्रीगुरुदेव दत्त।